हे काय केलं माहिती आहे का? नांगरला नाही आता बघा ढेकळायचं सगळी ढेकळ. नांगरले हां त्यानंतर मग रोटर आणणार हां आणि सगळं लेवल करणार. हो, परत सगळं लेवल काढणार, परत पेरणार. पेरायला नाही. आणि परत ते मग असं ते माती खोदायची मशीन, त्यानंतर मग माघारी माती टाकायची तेच मशीन असली आहे का नाही. हो, त्या मशीन काय म्हणते ती? पलटी. हां, पलटी मारायची. मग परत आधी सगळ्यात आधी आता रोटर पाहिजे ह्याला, त्यानंतर आधी रोटरायचं, परत पलटी पलटी मारायची, परत पलटी पलटी. हो, मातीवर पलटी नको का? हां, परत नाही, रोटर नंतर पेरायची, त्यानंतर मग पलटी. आणि आधी सारं टाकायचं. सारं म्हणजे अरे साऱ्यात नसतो, कांदा असतो बघ, ऊस असतो. सारं माहित नाही तुला?